साहेब रामेगाव मध्ये रात्री पैसे वाटताना भारतीय जनता पार्टीच्या खरोशाच्या माजी सरपंचाला पकडलं. नाही नाही साहेब, पैसे वाटणं हा जर नॉन कॉग्निजिबल ऑफेन्स असेल तर कमाल आहे साहेब, कमाल आहे, अभिनंदन करा साहेब प्रशासनाला. या ठिकाणी पैशाचा हमीज दाखवून जर निवडणुका जिंकता येत आले असत्या तर कदाचित मला वाटते आपल्या देशातले उद्योगपतीच त्या ठिकाणी देश चालवला असता. ज्यांना काही घेऊन जायला मतदारांपर्यंत नसतं ते असे आरोप करून मतदारांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. स्वाभाविकच आहे की विरोधक खोटे आरोप करणार, कारण त्यांना जनतेपर्यंत नेण्यासारखं खरंच काही नाहीये. 5 वर्षांमध्ये भूलथापांच्या व्यतिरिक्त जनतेच्या हिताचं काहीच केलं नाही. महायुतीच्या धाराशिवच्या उमेदवार अर्चना पाटील यांनी मतदान करण्यासाठी पैसे वाटल्याचा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी केला. या प्रकरणात ओमराजेंनी पोलीस अधीक्षकांना फोन करून आपला संताप व्यक्त केला. याबाबत विचारले असता पाटील दाम्पत्याने मात्र चोख प्रत्युत्तर दिलं. मला नाही माहिती काय आरोप आहे. ज्यांना काही घेऊन जायला मतदारांपर्यंत नसतं ते असे आरोप करून मतदारांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. ज्यांच्याजवळ विकास मोदीजींनी केलेले 10 वर्षाचे काम आहे आणि पुढचे अजेंडा आहे त्यांना असे उद्योग करावे लागत नाहीत. मला माहित नाही कोणी आरोप केले आणि ते निवडणूक आयोग बघून घेईल. नाही, आपण जे सांगताय त्याबद्दल मला काही विशेष माहिती नाहीये, पण स्वाभाविकच आहे की विरोधक खोटे आरोप करणार, कारण त्यांना जनतेपर्यंत नेण्यासारखं खरंच काही नाहीये. 5 वर्षांमध्ये भूलथापांच्या व्यतिरिक्त जनतेच्या हिताचं काहीच केलं नाही, त्यामुळे अशा गोष्टी अपेक्षित आहेत. आणि जर कुठे काही तक्रार झाली तर मग यंत्रणा जी आहे इलेक्शन कमिशनचे संबंधित अधिकारी त्याबाबतीत चौकशी करून कारवाई करतील. तुम्ही फोनच्या बाबतीत काय म्हटला? पण यंत्रणाचे मिस कॉल त्यांना काल रात्रीपासून होते, याबद्दल नेमकं माहिती त्यांनी घेतली सकाळी त्यांना त्याबद्दलची माहिती. लोकांनी 3.5 तास पकडून ठेवली ती वाहन पैशाची आणि प्रशासन कारवाई करत नव्हतं. त्यांनी जेव्हा सकाळी कॉल केला तेव्हा ती कारवाई झाली. नाही, ह्याच्यातच विरोधाभास दिसतोय. 70 मिस्ड कॉल, जनतेने याचा विचार करावा. जी व्यक्ती म्हणते की मी रोज एका फोनवर 500 कॉल घेतो आणि 3 फोनवरती म्हणजे 1500 कॉल, त्याचे जर 70 कॉल मिस होत असतील तर मग इतके दिवस आपल्याला नेमकं काय हा व्यक्ती सांगत होता त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे लोकांनी ठरवावं.